ज्यावेळेस बातमीवरती कॉमेंट पडतात, कॉमेंट जनतेच्या असणं साहजिक आहे, परंतु राजकीय कार्यकर्ते ठराविक विचारांनी पक्षाने प्रेरित होऊन त्यावरती धमकीच्या कॉमेंट मांडतात. हे तुमचे म्हणजेच तुमच्या फक्त पक्षाचे नाही, मात्र इतर पक्षांचे राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतात आणि ते ज्यावेळेस अशा प्रकारच्या धमकी देणाऱ्या कॉमेंट्स मांडतात तर ते आम्हाला असं वाटतं की पक्षाची भूमिका तर नाही ना. रोहित दादा असं मांडतात, सोशल मीडियातून किंवा विचार असं मांडतात की पत्रकारांना पूर्ण स्वातंत्र्य असायला पाहिजे, त्यानंतर व्यक्त व्हायला पाहिजे, भारतातला रेशो कसा आहे त्याची मांडणी ते व्यवस्थितपणे करतात, आपल्याकडे विचार स्वातंत्र्य आबाजी राहावं यावरती या ठिकाणी नेहमी बोलतात आणि खाली प्रत्यक्षात मात्र कार्यकर्त्यांचा वेगळा अनुभव येतो. माझ्यावर प्रेम करणारे व्यक्ती जर तुम्हाला कोणी काही बोलला असेल, जगताप साहेब तुम्ही मगाशी म्हणत होता तुमच्यातला एखाद्या पत्रकाराला जर बोलला असेल तर मी त्या सर्व लोकांच्या वतीने आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझी सुद्धा ती जबाबदारी आहे. पण हे होतं त्याचा अर्थ मी तुम्हाला वेगळ्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी बघतो असं नाही. अनेक पत्रकारांनी सुद्धा माझ्या बाबतीत निगेटिव्ह लिहिलेलं आहे, तर ते लिहित असताना तो त्यांचा विषय आहे. पण त्याच्यामुळे जर उद्या जाऊन माझ्याकडे एखादा विषय ते घेऊन आले, तू माझ्या विरोधात लिहितो म्हणून तुला बघतोच, हे माझ्या तोंडून कधी तुम्हाला त्या ठिकाणी ऐकू येणार नाही. आणि हे तुमच्या बाबतीत नाही, हे कोणाच्या बाबतीत सुद्धा असंच त्या ठिकाणी असेल.